कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। कोलगेटाची वाहतूक करच्या ट्रकांतल्यान फळ्याची तस्करी, कार आणि लॉरीची धडक जावन एकट्याले जाग्यारूच मरण, रानांतल्यान काकड घेऊन येत असताना एक व्यक्तीचेर दोन भालुले आक्रमण, सेल्फ काढूक गेले तेन्ना पाय निसवन एक युवकाले मरण। आता सविस्तर खबरो। गोयच्या बनावटीची सोऱ्या तस्करी घटना वाडटी आसा। आज परत 12 लाखाची 1503 लिटर सोऱ्या सहित 55,48,000चो मुद्देमाल अबकारी खात्यान जप्त केलो। कोलगेटाची वाहतूक करच्या ट्रकांतल्यान सोऱ्याची तस्करी जाता म्हूण संशयान अनमोल अबकारी नाक्याचेर ट्रकाची तपासणी केली तेन्ना बनावट सोऱ्याची तस्करी जाता म्हूण मुखार आयले। कोलगेटच्या बॉक्सा फाटल्यान 12 लाख रुपयाचो सोरो लिपोवन दवरिलो। अधिकाऱ्यान तपासणी केल्यानंतर हो प्रकार उजेडास आयलो। ह्या प्रकरणात 2 जणांक अटक केली। गेल्या काही दिवसात ही अनमोड नाक्याचेर 5वी कारवाई आसा। अबकारी निरीक्षक रेशना बानावळीकर हांगेल्या नेतृत्वाखाली ही कारवाई केली। कुमटा तालुक्याच्या तंड्रपुळी क्रॉसालागी कार आणि लॉरीची धडक जावन एकट्याले जाग्यारूच मरण झाले आणि दुसरो गंभीर जखमी झालो। मरण झाले व्यक्ती उडपी जिल्हा कुंदापुराचो मंजुनाथ आचारी 30 वर्ष हेमी कार चलोवला गेले आणि दुसरो व्यक्ती बैंदूर शिरूराचो रविकांत कृष्ण आचारी 32 वर्ष हेमका गंभीर मार लागील आसा। रविकांत कृष्ण आचारी हेमका कुमटा रुग्णालयात उपचार सुरू आसा। हेमगेल कार अंकोलच्यान कुंदापुरा वचूला गेली आणि लॉरी अननस घेऊन कुमटांतल्यान अंकोलात येऊला गेली। कुमटा स्टेशन पोलिसांन घटनास्थळार येऊन पाहणी केली। कुमटा ठाण्यात गुन्हा दाखल केला आसा। मुनगोडा भितर रानातली काकडी घेऊन येत असताना एक मनशार 2 भालून आक्रमण करून गंभीर जखमी केले। सकाळी राना वचून बैला घेऊन येत असताना रानात काकडी काढूला गेलो। त्या वेळार भालून अकस्मात फाटलेच्यान आक्रमण करून तकली, हात, पाय आणि इतर कडे ताबून खूप प्रमाणात जखमी केले। गंभीर झाले असताना भिन्न नसताना झाडाचेर चढून बसलो आणि आपल्या मोबाईला वयल्यान फोन करून ग्रामस्थ लोकांक खबर दिली। ग्रामस्थ लोकांनी ताबडतोब घटनास्थळार येऊन तालुका रुग्णालयात भरती केले। मार झाले व्यक्ती नैसर्गिक ग्रामाचो निरंजन गडेदवर। आता तांगेले आरोग्य स्थिर आसा। शिर्शी फ्रेंड्सा बरोबर मौज मस्तीक गेल्लो एक युवक सेल्फ काढूक गेले तेन्ना पाय निसरून शिर्शीच्या दब्बे व्हळात पण 25 वर्साचो अभिनायक हेमगेले मरण झाले। गांधी जयंती कार्यक्रम करून फ्रेंड्सा बरोबर शिर्शीच्या दब्बे व्हळात मौज मस्ती करूला गेलो। त्या वेळार सेल्फी फोटो क्लिक करताना पाय निसरून व्हळात पण घेऊन तेमगेले मरण झाले। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।